नमस्कार मित्रांनो, पर्यावरण प्रकल्प, आपत्ती व्यवस्थापन प्रकल्प PDF मध्ये आपल्याला भेटू शकते. त्या अगोदर हा व्हिडिओ पूर्ण पाहावे. सर्व मुद्दे दिलेले आहेत. प्रस्तावना, उद्दिष्टे, कार्यपद्धती, निरीक्षण, विश्लेषण, आकृती, निष्कर्ष. फुल व्हिडिओ पाहावे. प्रस्तावना ही खूप महत्त्वाची असते. सर्व माहिती एकदम डिटेलमध्ये दिलेली आहेत. तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळवायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ पहा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. आम्ही अशाच प्रकारचे पर्यावरण प्रकल्पाचे व्हिडिओ आपल्या या चॅनलवर देत असतो. गरजू विद्यार्थ्यांसाठी
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब चॅनल.